नवरात्री स्पेशल नवशक्तीचे 9 रंग या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत दिलीप सोनीग्राज ज्वेलर्स, सोने व चांदीची विश्वसनीय पेढी। आजची नवरात्रीची तिसरी माळ। आजचा रंग आहे राखाडी। देवीचे तिसरे रूप आहे चंद्रघटा। या रूपात तिच्या मस्तकी राखाडी रंगाची चंद्रकोर आहे। राखाडी रंग हा आपल्या भक्तांसाठी शत्रूचा नाश करण्यासाठी सदैव तत्पर अशा तिच्या मनस्थितीचे सांकेतिक आहे। नवरात्री स्पेशल नवशक्तीचे 9 रंग या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत दिलीप सोनीग्राज ज्वेलर्स, सोने व चांदीची विश्वसनीय पेढी।